तुमची गाळ्यांचीच कंपनी आहे पूर्ण वाटतं, टीमच गाळ्यांची आहे. बाबलो सोडलं की सगळे तुम्ही तसेच वाटतं. मी गाळीत नाही बाबलो तो काय सभ्य विचार त्याच्यात कौतुकाचो करो माझ्या तोंडात पण नाही. कौतुकाचं काय करो धुतल्या तांदळाचो धुतल्या तांदळाचा ना तो. पण लोक सांगते ना, किती जण सांगू शकतात मी किती गाडी हल्ली सुधारलो असं काहीतरी गाडी घेऊचो नाही काही नाही गाडी सुधारलं म्हणजे कधी काय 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 थांब ए थांब थांब या सगळ्यात भारी. ये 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 तू बरोबर टाइमवरच येतात. पुलावालो इलो बाबा. सध्या याच्याकडे देवपूजेचा रात्री तो चॅटिंग करून दमता मग उठा उशीर होता. हे गाराना शिकलो आधी. होय रे बघ बघ काय रे गाणं ऐकाक नाही बघा. उजू करू शकतो पाड्यांका करणारा. अरे झालो तरव काढून आता. काय खातास थांब बघूया कसा खातास. हे एवढं लेट नाही रे ती. काय आत्ताच मी खाऊन दिलंय. आज काय खाऊन निलंय बाबा मरणाचे. नको नको आता काय नको. नाश्ता झालो की पान चालू. नाश्ता चालू पान झाला आमचा. कडी पत्तो एका दिलास की नाही हो ना. सोड ना डोंब्या काटात जाताना आता माणसा कोण डोंब्या काटात काहीतरी करीत असतील वर. हा करणार ना लगे तरी गेलं की काय करणार नाही त्याची. तुम्ही तीनच कामगार खाली आहोत. इकडे बबलू आहे, इकडे विनोद वगैरे आहे. आज जरा लेट झालाय, नाही तर मेन व्हिडिओ एडिट करायचा राहिला असता. व्हिडिओ आज एडिट करून आलो आहे, मग काही टेन्शन नाही. आता जरा गजाली ऐकूया. ही सांगता बघा 11:30 तो नारळ सकाळी ठेवलाय ना कोणी. रात्री 11:30 नारळ पडलो. तो सकाळचा कोण ठेवणारा 50 जण फिरायला जात. पुणग्याचा असं काय मधीच बोलता मधीच थांबता काय बाबा. त्याच्या मूडवर की काय काय गो. त्याची रेंज गेली. रेंज नाही हा टॉवर का वांडर होतो गो. आता ह्या पाणीच मारीन चपाचप. पुण्यात तुका गाई किती येतं म्हणजे गाईंच्या पण एक घ्या लावूया कोपऱ्यात. हा कोणाक जास्त गाडी येतात ते बघूया. माझ्यामध्ये तरी पुष्पा एक नंबर आहे. एक नंबर गाडी. तुका काय वाटतं पिंक्या. पिंक्या हा वाटत नाही बरं वळवण्यात पिंक्या. हा तुका खय आवाजच ऐकलं नाही. तुला साधा वाटतं पिंक्या तुझा. तुमची गाळ्यांचीच कंपनी आहे पूर्ण वाटतं, टीमच गाळ्यांची आहे. बाबलो सोडलं की सगळे तुम्ही तसेच वाटतं. मी गाळीत आहे. बाबलो तो काय सभ्य विचार त्याच्यात कौतुकाचो करो माझ्या तोंडात पण नाही. कौतुकाचं काय करो धुतल्या तांदळाचो. धुतल्या तांदळाचा ना तो. पण लोक सांगते ना, किती जण सांगू शकतात मी किती गाडी हल्ली सुधारलो असं काहीतरी गाडी घेऊचो नाही काही नाही गाडी सुधारलं म्हणजे कधी कधी काय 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 थांब ए थांब थांब या सगळ्यात भारी. थांब मेन डायलॉग. हा थांब आली थांब थांब. सुधारलो कशा कशा देवाच्या पुढे ओ मोठ्यान करता ना. पण मी नाहीच घाली पहिले पण नाही गाय नाही घाली कधी. या डायलॉग भारी मारला. इतके जण माझ्या शाळेतले असते ती सांगती कोण गाई कधी घातली शाळेतले तुझ्या बघणारे किती जण. मासे बिशी फेकू. पुणग्याक विचारूया. पुणग्या तुझ्या बाजू नाकी नाही बघ. गाई घातली पुणग्या गाली असं. पुणग्या माझा झोमॅट मोठा जाऊन दे. पुणग्या बस. थांब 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 करा म्हणते. पुणग्या तू बस. पुणग्या बस. कोण कोण तिकडे आता येऊक लागले सध्या मला धोंड मारून कपडा पडलाय. दांडक्या मारल्या कपार त्याचे.
पण आता जाऊन दे, सध्या नाही, उद्या उगाच सध्याचा विषय नको. मेन हा पुणग्यान काय काय केलेलं तुझा तसा कल माका जर सांगितलंस तसा. थांब भाऊजी आधी पाणी पिऊन देतो ते का नाही तर बरी येते. पाणी यावर राग नाही. हा पाणी पी बाबा पहिला. पाणी थंड हो पुणग्या राहून दे. ह्याची दप्तरा तू खंय टाकी होतं माका कल माका सगळी कवर येईल खरं. आता बोल बोल तू नाही बोललं ना त्या पाणी पचापच मारणार. शाळेचं दप्तर माझं कायम त्या माड्यात होय कल माका खबर इलेली आहे. कल रात्रीच्या गजालीत तू नव्हता. माझ्या शाळेत जाऊच्या नाही मग झोंगट मोठा. हा मताच कलच्या गजालीत तू नव्हतं. हा ह्या पण माका कळला. बादले बिदली फेकीत होतस तू. हा तर मित्रांनो आता त्या साईडचा तरवा पूर्ण काढून झाला त्या कोपऱ्यातला आणि आता या कोपऱ्यातला चालू गेलाय. आता मी पण बसतो तरवा काढायला. 11 वाजायला आले. 10:30 11 वाजले असतील. मी 10:30 मी निघालेलो घरातून. आता मीच काढायला बसलो की पटापटा होईल. नाही तर हे काय हळूहळू काढणारी टाइमपास करणारी आहेत सगळी. मी एकदा सुरुवात केली की मग जेवेपर्यंत हा काढून होईल. होय होय होय. हा तुम्ही नाही तर टाइमपास करणार. ही काय कामाची नाही. एक पोरगो कामाचो गेलो होतो मुंबईतून. मी जरा पटापट काढतो. मी गजाली लावून काढत असतो. सर हा माझा तरवा काढणारा पार्टनर आणि लावणी लावणारा पार्टनर. जरा काळा आहे तोंडाने फार हुशार आहे. साधारण बॉडीगार्ड कोण घेऊन जाऊचो लागत नाही. याच असतं आमचा बॉडीगार्ड. कळीचे नारायण तू पप्पा कळी लावता ती बाजूक रस्ता. काढल्या ना हो बघा. माहितीये किती काढलं असतो पण काढल्या ना. म्हणून पाता खै नेऊन पोचली ती भोवती बघा. लेट खै होत मग सकाळपासून येईल एवढं रावला नसता. फक्त गजाली लावू पुणग्या रुसली रुसली पुणग्या पुणग्या पिटी पिटी पिटी. पुणग्या फुगली रुसली वेगळा असता. ही फुगली फुगली बरोबर नाही. कॅमेरा हो आमचो का 50,000 रुपये दी धोंडो मार. हो हे कॅमेऱ्यावर धोंडो मारत 50 दी. माझ्या ना कॅमेऱ्यावर हो काय विचारलंय माका. ए पण कॅमेरा शूट आहे. कॅमेरा हो काय असा रे शूट कर काय बघलं तो पंकज चावता जो मी आईले तो असं फोम होता. मग काम म्हणजे तू काम करता तुझ्यासारखं तू याच्यात त्याच्यात टाइमपास कर. बघलं मी ठेवतोय. सकाळी देवपूजा करून घेतलं तर जावं लागत. 8 वाजता आणि त्याच्यात 1 तास घालवलाय. पंकजी एकच बाजू ना माझ्या किती करते. कोणाच्या बाजूने आहे करणारच भारी. फक्त डोके हवे हुशारीन कसा खैचा काम खरी काढूचा. कामाक लावू पप्पांचा तू उजवा हात उजवलाय दोन्ही पण म्हणजे तू नाहीस याच्यात मग कसं काय बोलली. मी घेतलंय ना माझ्या बरोबर तात्पुरती बोलायला. पप्पानी आज हा केलंय दिसता तो काय. पण माका आजपर्यंत पप्पानी लात मारून कधी उठवल्यानी नाही. तू बघू कुठं उठवता ना. दरवाजार लाते मारत.
ते पुणग्याच्या पुणग्याने असते पप्पांचे अजून पण मारतात पप्पा. आता कमी झाले ते. कारण पुणग्यावर मारे पुणग्याचा राग असा ना म्हणून दरवाजावर मारी माझ्या दरवाजावर ना पिंक्याने माका उठूसाठी पप्पा व्हायची नाही गो. पिंक्या मेला काय काम करी तेव्हा पिंके तेव्हा काम करी ए इनू पिंके तेव्हा कर्दन काढ होता कामाच्या बाबतीत. हा ही बघा आमची फॅमिली. हा ते पिंकी ताईचे मिस्टर ते बघा. ते बघा म्हणजे उठ जरा. पाऊस भरलो प्रत्येकानं आपापलो न्यायचो कागद. मी काही कागद देऊ बसलोय नाही. विनय तोंडाकडे कर. हा कचक फोटो मारलंय. अरे वा. पाऊस आलेला आहे अशा रीतीने. रे इलो माझा तिरवडा भिजत मारा तकडे. पुण्य तू का हुआ यांचे कागदनी छत्रे गोळावूनच माझी हिरड फुकट गेली. त्यासाठी मला सर्व काढीत नाही की काय सांगत. अशा रीतीने पाऊस आलेला आहे. हिरवडा माझा भित्तला. छत्री घेऊन उभं राहा. हो उभं राहा का माझा तिरवडा भिजत परत कोण देणार नाही माका. आणि घर छत्री धर. अरे त्या पिंक्या भिजात लवकर. आणि बाबलो काम करीत नाही म्हणून सांगता या तुमका हाणून द्यायचा काम करता ना. हो दिसता डोळ्यावर येईल दिसता काय सांगाड. आणि या बघा आमचा नवीन मेंबर पिंक्या. गो तोंड दाखव. गो दाखव काय दिसता. हा अरे भिजाक झाला. तर मित्रांनो आता 4 वाजले ना. आता मी येतो इथे शेतात. व्हिडिओ अपलोड केला आणि यूट्यूबवर लाईव्ह येण्याची तयारी करत होतो. गेल्या वेळी या मोबाईलवरून लाईव्ह गेलेलो पण थोडा क्लिअरिटीमध्ये प्रॉब्लेम आला बघितल्यानंतर मी. तर आता गोप्रो थ्रूच लाईव्ह यायचं आहे म्हणून जरा सगळं चेक करत होतो. आता ते सगळं तयारी केल्यावर इकडे येतो आहे. आता यांची रिॲक्शन बघ काय आहे. काय बोलतो रे. हैराण झालोय म्हणून सांगते. होय तर आज तू ना चेहऱ्यावर किती चालू करूया. पुणग्या चालू करूया. ओके नंतर तुमचं काय वाजणार नाही ना. झोमाट विमाट लागणार ना आधी सांग म्हणजे त्याच्यात एडिट नाही होत म्हणून. काय गो झोमाट लागलं की माझे तुम्ही नाकी माणसा करूया चालू. लावून दिलं असतं लागा. काय बघ लुक बघ आहे दिल्यांदा गो. पण तुझे मिस्टर खयत. आता मित्रांनो टी टाइम झाला आहे माझा. यांचं टी टाइम होऊन गेलो. झालं ना तुमचं. तुम्ही माझ्या आधी नंबर लावलास चाय पिण्यात. आता तुम्ही यूट्यूबवर लाईव्ह जाणार आज थोड्या वेळात. हा आता आधी ते काय काय तर सांगा ठेव पटापट. लाईव्ह म्हणजे चालू आपण हाऊ की दिसता लोकांना. हा पुणग्या तुझ्या भाषेत सांगते का. नवीन माणसाक सांग मेल्या. बघ ह्या सगळा येणार म्हणून सांगतोय. बोला तर आठवचा लागतं आधी. तू गाळ घालची कट होईत नाही बघतो नो गाळ घातलेली लगेच एडिट नाही. म्हणून पुष्पा आधीच आवाज असता याच्यात. हा एवढाच करता त्या पुढे हाय आणि बाय मधले शब्द गाळतात. हा तयारीत रेडी का. तुझ्यावर तू नवीनच म्हणून तू का विचारू तुला. बाकी काय सगळ्यांना सवय झाली आता. गो बोल. प्रश्न विचारतात लाईव्ह मध्ये. प्रश्न विचार. तू काय ते सांग काय ते माझ्या झाला. तू म्हणशी काय माहिती कमेंट केलं ना तो ऐकतो ना. तुकडं उडवणार होतो आता. माझ्या उडवलं तर करू दे काय अडकली तुकडं उडव परत जॉईन ठेव. आता मी बघेन जॉईन करतो नाही तर मग टाकायचं. मेन माणूस दिलेले आहेत.
वा सैन्य घेऊन येले त्यांचा. अरे हो सगळी डोरा येईल. हा चला. झालो पुणग्याचा आवाज वाढलो. हा कमेंटच खरंच सांगतो. सामंजस्यपणे सांग ना. समंजसपणे कसा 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 तर सांग सामंजस्यपणे. समंजसपणे बाळा किती उभा असं सांग. मग तो ऐकणार. मग तो ऐकणार काय काय गाळ घेऊन असा पुणग्या सांग ना. पण त्या कळतं त्याच्यात. ह्या तुका कळत नाही. हे मुला तिथेच थांब. हे नंदन मग तो येणार. त्याला माहिती आहे कसं बोलल्यावर मॅनेजर इले. संसार केलेल्या माणसाकडे तुम्ही शिकूक लागलात ना. काय शिकवतात तुमका. काय शिकवतात तुमका. मी काय सकाळी सांगितलं तेवढं संध्याकाळी कोपरं लावून द्यावा मग असं सांगत होतं. मग यांचा काय म्हणणं. ह्यांचा म्हणणं का उद्या खिपेन लावायचा. खिपेन लावायचं तर आता होणार कसा. एक कोपऱ्या पाणी कोणी मी आणलं असेल बरोबर. आणि ह्या आता पुरा होणार हा. त्याच सांगतो. मग सगळी अर्धवट कामा तुमची. बरोबर आहे. पुणग्याचा डोक्या वास्तविक या डोक्या पुणग्याचा. लोकांनी आज एकादशी लावतच नाही. एकादशी माणसांना काही बाकीच्या एकादशी ना महिन्याच्या एकादशी कशी आषाढ एकादशी एक दिवस काय माळू ह्या करू. एकादशीत लावत नाही. हा मग या तुमका कळत नाही. तर आता जवळपास 6 वाजायला आलेत आणि आता हे निघतील 5-10 मिनिटात आम्ही निघू. तोपर्यंत बाकीच्यांची हालवाल घेऊया. काय रे हो झाली तुमची. 6 वाजले. 6 लावून झाला. पाईप कशात रे. ही कसली जपानी पद्धत तिथेच लावला या. तर ही जी लावणीची पद्धत आहे ही जपानी पद्धत आहे. तर काय असतं मला माहित नाही. फक्त एकदम एका रांगेत सगळे रोपं लावलेली आहेत एवढं मला दिसत आहे. ही बघा. जपानी म्हणजे का सर्व आमच्याकडे कमी असल्या कारण आम्ही तर जपानी लावलेलं आहे. म्हणजे सर्व कमी जपानी लावून टाकाय. ते पण त्याचा उपयोग काय नाही हा. उपयोग आहे ना. जास्त भात पिकतं त्याच्यामुळे. म्हणजे याच्यात जास्त भाग पिकता. मग याच्यात फायदो हा. मग सगळी लोक असं कशाक नाही करत. टाइम लागता याच्यात. टायमिंग ना. मग लवकर होता. पावसावर चांगला. त्याच्या कारण आपल्या काय पीक कमी याच्यात जास्त मिळतं. मग सगळेच कोपरे असे कशा करत नाही. कसे ना आमच्याकडे माणसं कमी असल्याकडे आम्ही. पण याच्यात फायदो आहे ना. याच्यात फायदा. मग सगळे तेवढं जमात मिळत नाही ना रे. काय मिळत नाही. माणसं मिळत नाही तेवढी. म्हणजे आता कसं सगळे ते याला अडकतात. मग पण हे एकदम लाईनीत लावलंच कसे. ही लाईनीच्या रशी दाखव त्याला. अरे लाईनीत आम्ही म्हणजे या एक दंडो या साईड लावायचो या कोपऱ्यात त्या साईड. आणि मग तसे लाईनीत लावत यायचे. किती अंतरावर लावतं. अच्छा या पण करून ठेवलेला उंचावर. पण ह्या एकच असा. या कोपऱ्यात नांगरून टाकू येते का. त्याच्यावर नांगरून टाकू. यांचं मोरकारी तू हस. यांचं सगळ्यांचं मोरकारी तू हस. यांचं सगळ्यांचं मोरकारी तू हस. त्यांची शूटिंग करतो तिकडे. काय ती लावतो तिकडे. इकडे पण लावणी चालू आहे. होय होय चालू हा. हे आमचे कोपरे आहेत. 6 कोपरे आहेत इकडे. इकडचा फक्त हा एक कोपरा बाकी आहे लावणी करायचा. आणि वरती आहेत ते 4 कोपरे बाकी आहेत. ते उद्यापासून चालू करतील. हे बघा
हे झालं सगळं काढून झालो. आता फक्त लावतो. हा लाव कधी उद्यापासून. किती कोपरे झाले तुझे? हे सगळे इथून थैसून म्हणजे हे सगळे बाकी आहेत ते सगळे तुझेच आहेत. तर मित्रांनो आता घरी चाललो. 6:30 वगैरे झाले आहेत. 6:30 वाजले जवळपास आणि बरीचशी कामं बाकी आहेत म्हणून आता लवकर घरी चाललो आहेत. बाबू पण घरी गेला आहे. आता तो काय परत येत नाही, त्यांना टंगवून गेला आहे. ही पण आता येतील अजून एक 15-20 मिनटात येतील घरी. चला तुम्ही आज लवकरचे वाजले म्हणजे तुमचे काम करून तयार होत. तुम्ही लवकर इलास.